स्वतःचा पराभव दिसू लागल्याने लक्ष्मण रावराणेंनी माझ्या बाबतीत चुकीचं वक्तव्य करून बदनामी केली आहे। येथील जनता याचं उत्तर त्यांना मतपेटीतून देणार आहे, असं प्रत्युत्तर लोरे भाजपा बूथ प्रमुख प्रवीण गव्हाणकर यांनी केलंय। काय म्हणालेत गव्हाणकर, पाहूया। नमस्कार, मी प्रकाश गव्हाणकर, लोहे नंबर 2 या गावचा बूथ अध्यक्ष म्हणून मी काम करतो आणि बरोबर मी राणे समर्थक म्हणून पण आहे। दिलीपराव राणे हे माझे गुरु आहेत आणि जी काय टीका केली माझ्यावरती राजू रावराणे यांनी, ती सिंधुदुर्ग बँक म्हणजे माझं 2 लाख रुपये करत आहे। हे साहेबांनी मला व्यवसायासाठी माझ्या घरासाठी हे काढून दिलेलं होतं रावराणे साहेब। मग त्याच्यावरती टीका केली आहे, ती 2 लाखाची म्हणून टीका केली आहे, ती पूर्णपणे खोटी आहे। आणि त्यांनी राजू सभापती यांनी मला 4-5 दिवस गेले, 4-5 दिवस मला तो ऑफर देतोय की तुला 2 लाख रुपये देतो, मी कर्ज भरतो, ही अशी ऑफर दिली होती। मी ती ऑफर नाकारल्यामुळे माझ्यावरती ही टीका करता आली आणि त्यांचा हा पराभव त्यांना लक्षात येऊन गेला। त्यावरती त्यांचा पराभव लक्षात आल्यामुळे ते आता अशी माझ्यावरती टीका करतायत आणि त्यांना 9 तारीखला समजूनच येईल की काय आहे ते। आणि आमचा हे दोन्ही उमेदवार, एक पंचायत समिती सिद्धेश रावराणे, पंचायत समिती सदस्य आपले उमेदवार रिद्धी रितेश सुतार, हे आमचे दोन्ही उमेदवार आहे आणि यांना 9 तारीखला समजून येईल।